नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण घरगुती पद्धतीचे चिकन बनवणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। चिकन बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो चिकन, 4 उभे चिरलेले कांदे, 1 किसलेला नारळ, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं, 1 चमचा गरम मसाला, 1 लहान चमचा हळद, 1 उभा चिरलेला टोमॅटो, 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा लिंबू, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, 1 वाटी तेल आणि कढीपत्ता। सर्वात आधी आपण चिकन मॅरिनेट करून घेणार आहोत। लाल तिखट, हळद, थोडं मीठ आणि लिंबूचा रस, हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ। बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडा गरम मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आता हे निदान अर्धा तास तरी मॅरिनेट होऊ देऊ। तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊ। आपण गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे। अगदी थोडं तेल घालू। आता यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा हलका सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घेणार आहोत। आपण पाहू शकतो कांद्याचा रंग हलका सोनेरी होऊ लागला आहे। आता हा कांदा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ। आता याच कढईमध्ये आपण किसलेलं खोबरं भाजून घेणार आहोत। आपण पाहू शकतो आपलं खोबरं व्यवस्थित भाजलं गेलं आहे। आता हे खोबरं थंड झाल्यावर आपण मिक्सरच्या भांड्यात कांद्यासोबत वाटून घेणार आहोत। उभा चिरलेला टोमॅटो आपण न भाजताच घालणार आहोत। थोड्या लसूण पाकळ्या। आता आपण हे मिक्सरमध्ये थोडं जाडसरच वाटून घेऊ। आपण गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे। यामध्ये ठेचलेली लसूण घालू, थोडा बारीक चिरलेला कांदा, लाल तिखट, कढीपत्त्याची पानं, यामध्ये चिकन घालून व्यवस्थित परतून घेऊ। आता यावर आपण 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवू। आता आपण यामध्ये वाटण घालणार आहोत आणि व्यवस्थित परतून घेणार आहोत। यामध्ये थोडं पाणी घालू। ठेचलेलं आलं तुम्ही वाटणामध्ये घातलं तरी चालतं, आम्ही आता घातलं आहे। चवीनुसार मीठ। आपण पाहू शकतो चिकनला उकळी आली आहे। गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, आपण पाहू शकतो चिकनला मस्तपैकी रंग आला आहे आणि आपलं चिकन रेडी आहे। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।